हाय, मी आहे किशोरी आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे व्हॅनिला केक प्रीमिक्सची रेसिपी। हे व्हॅनिला प्रीमिक्स अगदी घरात असलेल्या इन्ग्रेडियंट्समध्येच तुम्ही बनवू शकाल। तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर फ्लफी आणि अगदी स्पॉन्जी आपला केक तयार झालेला आहे। आयसिंगसाठी हा अगदी परफेक्ट आहे। हे व्हॅनिला प्रीमिक्स बनवण्यासाठी मी घेणार आहे एक मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये टाकणार आहे 1 कप मैदा, अर्धा कप पावडर शुगर, 2 टेबलस्पून एवढी मिल्क पावडर, 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 1.5 टीस्पून बेकिंग पावडर, हाफ टीस्पून बेकिंग सोडा, 2 चिमटी मीठ। त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं असतं 1/8 टीस्पून एवढं सायट्रिक ॲसिड। पण हे मेजरमेंट सायट्रिक ॲसिडचं मेजरमेंट आपल्याला अगदी परफेक्ट हवं असतं। जर तुमच्याकडे 1/8 टीस्पूनचा चमचा जर अवेलेबल असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही सायट्रिक ॲसिड वापरू शकतात। हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला आता मिक्सरमध्ये 1 मिनिटासाठी मिक्सर चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण एका गाळणीमध्ये टाकून अशा प्रकारे हे मिक्सचर जे आहे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण हे सगळं एकाच गाळणीने गाळून घेणार आहोत। त्या ठिकाणी मी सायट्रिक ॲसिडचं प्रमाण तर तुम्हाला सांगितलं, पण हा चमचा माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी या ठिकाणी सायट्रिक ॲसिड वापरणार नाहीये। कारण सायट्रिक ॲसिड यूज करताना परफेक्ट मेजरमेंट जर आपलं नाही आलं तर परफेक्ट मेजरमेंटचा चमचा जर आपल्याकडे नसेल तर आपला केक जो आहे तो व्यवस्थित फुलणार नाही आणि मधल्या साईडने बसून जातो। सायट्रिक ॲसिड जर या ठिकाणी तुम्ही नाही वापरलं तर हे 1 महिन्यासाठी तुम्ही स्टोअर करू शकता आणि जर वापरलं तर हे प्रीमिक्स तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये 3 महिन्यासाठी आरामात स्टोअर करू शकतात। या प्रीमिक्समध्ये जर आपण सायट्रिक ॲसिडचा वापर केलेलाच नाही आहे, मग केक प्रॉपर बेक होईल का आणि तो व्यवस्थित होईल का? त्यासाठी आपण एक इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत आणि तो किती प्रमाणात वापरायचा, किती प्रीमिक्स त्यासाठी घ्यायचं हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर केक बेक करण्यासाठी मी हा घेतलेला आहे एक 5 इंचचा टीन आणि त्याला ऑइलिंग करून अशा प्रकारे खाली बेसला बटर पेपर ठेवून घेतला आहे आणि त्याला सुद्धा आपण अशा प्रकारे ऑइलिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपला केक जो आहे तो बाहेर काढताना इझिली बाहेर निघेल। तर एका भांड्यामध्ये मी घेणार आहे 1 कप एवढं प्रीमिक्स, जे प्रीमिक्स आपण आत्ता बनवलं तेवढं प्रीमिक्स। त्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहोत 1.5 टेबलस्पून एवढं ऑइल। या ठिकाणी तुम्हाला कुठलंही अनफ्लेवर्ड ऑइल यूज करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा कप एवढं पाणी। पण पाण्याचं प्रमाण जे आहे ते एकाच वेळेला न टाकता थोडं थोडं पाणी टाकत हे प्रीमिक्स जे आहे ते मिक्स करा। कारण तुमच्या मैद्यावरती डिपेंड आहे की हे तुम्ही पाणी किती ॲड करायचं। कारण आपल्याला आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्हाला आम्ही दाखवेलच की बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे की तुमचा केक जो आहे तो प्रॉपर बेक होईल। तर अशा प्रकारे मी या ठिकाणी थोडं पाणी घालून या ठिकाणी आपले प्रीमिक्सचे बॅटर जे आहेत ते प्रॉपर तयार करून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता की कन्सिस्टन्सी आपल्या बॅटरची कशी आली आहे। यापेक्षा पातळ आपल्याला बॅटर जे आहे ते नको आहे, त्यासाठी मी थोडं पाणी तुम्हाला या ठिकाणी ॲड करायला सांगितलं। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अर्धा कप पाणी मी तुम्हाला सांगितलं, पण त्यातलं एवढं पाणी माझं शिल्लक राहिलेलं आहे। नंतर आपल्याला ॲड करायचं आहे 1 टीस्पून एवढं व्हेनिगर टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठलाही टाईम वेस्ट न करता आपल्याला बॅटर लगेच केक टीनमध्ये पोर करायचं आहे। आणि त्यासाठीच आपल्याला सगळ्यात आधी आपला जो टीन आहे तो बॅटर तयार करण्याच्या आधीच रेडी करून ठेवायचा आहे आणि कुकरसुद्धा लो फ्लेमवरती 10 मिनिट प्रीहीट करून ठेवायचं आहे। कुकरमध्ये केक बेक करताना आपल्याला कुकरची रिंग आणि शिटीही काढून ठेवायची आहे। ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती नेहमी लक्षात ठेवायची। त्यानंतर आपण अशा प्रकारे आपलं जे बॅटर जे आहे ते रेडी झालेलं आहे आणि आपण ते केक टीनमध्ये पोर करून घेणार आहोत। हे बॅटर केक टीनमध्ये टाकल्यानंतर आपण थोडं याला टॅप करून घेऊ, म्हणजे जर काही एअर बबल्स वगैरे जर असतील ते निघून जातील। कुकरमध्ये अशा प्रकारे एक स्टँड ठेवून मी याला 10 मिनिट लो फ्लेमवरती प्रीहीट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आपला केक टीन ठेवणार आहोत।
आणि याला लो फ्लेमवरती 30 ते 35 मिनिट बेक करणार आहोत. तर 35 मिनिटानंतर मी आता कुकर ओपन करणार आहे. या ठिकाणी आपण सुई किंवा टूथपिक टाकून चेक करणार आहोत की केक बेक झालेला आहे किंवा नाही. जर सुई किंवा टूथपिक जी आहे ती जर एकदम प्लेन बाहेर आली तर समजायचं की आपला केक बेक झालेला आहे. कुकरमधून बाहेर काढल्यानंतर एक 10 मिनिट त्याला थंड होऊ द्यायचं आणि त्या 10 मिनिटानंतर अशा प्रकारे आपल्याला केक बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर आपला केक जो आहे तो अगदी इझिली बाहेर आलेला आहे, सहजरित्या बाहेर आलेला आहे आणि एकदम सुंदर सॉफ्ट असं झालेला आहे. खूप छान असा स्पॉन्जी आणि फ्लफी आपला केक तयार झालेला आहे. सुंदर अशी जाळीसुद्धा त्याला पडलेली आहे. बघा किती स्पॉन्जी झालेला आहे आपला केक, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम परफेक्ट असा स्पॉन्ज या ठिकाणी, व्हॅनिला स्पॉन्ज या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि किशोरीज होम बेकिंग अँड कुकिंग चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या सगळ्याच रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन केकसोबत. तोपर्यंत बाय.